बाजरीचं पीठ चांगल्या प्रकारे चाळून घ्यायचं। कोबी, वटाणा, हिरवी मिरची, लसूण चांगल्या प्रकारे धुवून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे। बारीक करून घेतलेलं वाटण बाजरीच्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। मीठ, हळद, धनेपूड, गरम मसाला सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे। जसं आपण भाकरीचं पीठ मळतो त्याप्रमाणे मळून घ्यायचं आहे। पीठ मळताना यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाहीये। बाजरीचं पीठ चाळून घ्यायचं आहे। उरलेल्या कणिक मधून एक छोटासा उंडा काढायचा आहे। चांगल्या प्रकारे गोळा झाल्यानंतर व्यवस्थित थापून घ्यायचा आहे। थोडा जाडसर थापायचा आहे, भाकरीप्रमाणे पातळ थापायचा नाहीये। जेव्हा आपण भाकरीचं पीठ मळायला घेतो तेव्हाच गॅस मोठ्या आचेवर ठेवावा, जेणेकरून तवा चांगल्या प्रकारे तापल्या जातो। तापला तवा चांगल्या प्रकारे तापलेला आहे। अलगद भाकर टाकावी। अशा रीतीने पाणी पसरायचं आहे चारही बाजूने। चारी बाजूने पाणी पसरवल्यानंतर एक बाजू चांगल्या पद्धतीने होऊ द्यायची आहे। दुसरी बाजू देखील चांगल्या प्रकारे शेकून घ्यायची आहे। बाजूने झाल्यानंतर काढून घ्यावी। मिक्स व्हेज भाकर रेडी। Thanks for watching. Please subscribe to my channel.